आय वुड आस्क यू फर्स्ट क्वेश्चन इज, आपण बरं खाल्लं, चांगलं गुड हेल्थी डाएट खाल्लं तर ते पचवायचं कसं? सगळेजण गुड हेल्दी डाएट हे खातातच. हम्म, सगळ्यांना असं तर वाटतच असतं की आपण जे खातो ते सगळ्यात हेल्दी आहे आणि ते सगळ्यात चांगलं आहे आणि आवर्जून असं लोक सांगत असतात की आम्ही सगळी काळजी घेतो. पण तरीसुद्धा ह्या हम्म. आत्ताच्या जगामध्ये देर आर 3 एनिमीज, दॅट इज हरी, वरी अँड करी. हरी, hurriedly eating; curry, spicy eating; and worry. Worry is the largest enemy, you हम्म, can say. So these 3 enemies, they are killing us. हम्म, So they are killing us in the manner of digestion, हम्म, because whatever you are eating, हम्म, that is either hurriedly eaten or हम्म, with worry or with hurry. So हम्म, these things are to be avoided, though you are eating properly. हम्म, Then the digestion problems will reduce. हम्म.